हॅलो गाईज, वेलकम टू आवर न्यू ब्लॉग. तर आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे फ्रीजचं क्लिनिंग. तर मी आज करणार आहे फ्रीजचं डीप क्लिनिंग. फ्रीजचं डीप क्लिनिंग करत असताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, तसेच मी त्यासाठी कोणकोणत्या प्रोडक्टचा यूज करणार आहे आणि कमीत कमी वेळात आपण फ्रीजचं डीप क्लिनिंग कशा पद्धतीने करू शकतो, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे पहा, फ्रीजची कशी अवस्था झालेली आहे. आपण गडबडीत घाईत वस्तू कशाही टाकतो किंवा कशाही लावून देतो. तर ते मी आज कशा पद्धतीने अरेंज करायचे हे दाखवणार आहे. तर मी फ्रीजचा एक एक शेल्फ पहिल्यांदा रिकामा करून घेत आहे. आणि फ्रीज आपण जेव्हा क्लीन करण्यासाठी घेतो तेव्हा त्याचं स्विच ऑफ करायला विसरू नका, कारण वरती जो फ्रीजरमध्ये बर्फ वगैरे असतो, फ्रीज जर चालूच राहिला तर तो बर्फ वितळण्यासाठी खूप वेळ लागतो आणि मग ते वरचं शेल्फ तसंच राहून जातं. तर वरचं शेल्फ मी शेवटी क्लीन करणार आहे, कारण त्याचं बर्फ तोपर्यंत जरा सैल होईल आणि करंट वगैरे लागण्याची पण शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो फ्रीज हा बंदच ठेवा. तर हे क्लीन करण्यासाठी मी अर्धी वाटी पाणी घेतले, अर्धा चमचा विम लिक्विड घेतले आणि थोडंसं तुम्ही पाहिलंच असेल अर्धा चमचा कोलगेट घेतली. ती कोलगेट मस्त त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. कोलगेट पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि फ्रीजचा शेल्फ जे आहेत ते क्लीन करण्यासाठी आपण सॉफ्ट स्पंज किंवा सॉफ्ट अशी घासणी यूज करायची. त्याच्यामुळे फ्रीजचे ग्लासेस जे असतात, शेल्फ जे असतात, तर त्यांना क्रॅश पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे सॉफ्ट स्पंजचाच यूज करा. तर अशा पद्धतीने मी सगळे शेल्फ जे आहेत ते क्लीन करून घेते आहे. मी जे सोल्युशन तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये कोलगेट आहे. तर कोलगेटनी काय होतं, काच वगैरे खूप छान चमकते आणि तो व्हाईट शेल्फ असतात तर त्यांचा व्हाईटपणा जास्त उठून दिसतो. आपण हळदीचे वगैरे डाग असतात शेल्फला, तर ते राहत नाहीत कोलगेटमुळे. म्हणून तुम्ही कोलगेट नक्की यूज करून बघा. अशा पद्धतीने सगळे शेल्फ आणि सगळे स्टोरेज क्लीन झालेले आहेत. तर आता मी फ्रीजचं क्लिनिंग करून घेते. तर फ्रीज क्लीन करताना सुद्धा तेच सोल्युशन आपल्याला वापरायचं आहे आणि तेच प्रकारचा स्क्रब आपण यूज करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, मला जास्त मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही आहे. लगेच त्याचे डाग निघून जातात आहेत. हळदीचे वगैरे मसाले वगैरे सांडलेले डागसुद्धा त्या सोल्युशनने निघून जातात आहेत.
आतलं क्लिनिंग झाल्यानंतर मी बाहेरून सुद्धा फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे. तेच सोल्युशन यूज करून आपण बाहेरून सुद्धा फ्रीज क्लीन करू शकतो. आता शेवटी मी काढते ते फ्रीजरचा भाग. तुम्ही पाहू शकता किती बर्फ जमा झालेला होता त्याच्यामध्ये. आणि आता मी हे भांडं क्लीन करून घेणार आहे. हे शेवटी घेते कारण नंतर मग त्याचं पाणी पण खाली येण्याची शक्यता असते फ्रीजमध्ये. त्यामुळे मी हे धुवून लगेच तिथे पुसून लावून टाकणार आहे. त्याच्यामुळे पाणी जास्त खाली येणार नाही. पाहू शकता तुम्ही फ्रीज कशा पद्धतीने क्लीन झालेला आहे. मी सगळे शेल्फ वगैरे लावून घेतलेले आहेत. आणि हा काळा डाग दिसतोय ते शिफ्टिंगमध्ये त्याला स्क्रॅच पडलेले आहेत. त्याचबरोबर मी फरचीसुद्धा क्लीन करून घेतलेली आहे. आणि मी आज थोडंसं वातावरण तुम्हाला दाखवते बाहेरचं. आत्ता वाजलेत घड्याळात 4:30 आणि तुम्ही पाहू शकता बाहेर आपण काय करतो, पिझ्झा वगैरे मागवल्यानंतर ह्या पुड्या आपल्याला मिळतातच, तर त्या आपण असंच फ्रीजमध्ये ठेवून देतो. त्याच्यामुळे फ्रीजमध्ये खूप जास्त मेस होतात. आता मी ह्या पुड्या सगळ्या फोडून एका बर्नीमध्ये भरती आहे. त्याच्यामुळे आणि हे मग टाकून द्यायचं. त्याच्यामुळे मेस हा फ्रीजमधला खूप प्रमाणात कमी होतो. तर अद्विका आणि ऋत्विका बसल्या आहेत इथे मला हेल्प करण्यासाठी. पण मला हेल्प कमी आणि त्यांचीच कामं मला जास्त करावी लागतात. तर ठीक आहे, मुलं घरी असल्यावरती असं होतंच. त्यांनाही रोज रोज तेच करून कंटाळा येतो. त्यामुळे ते माझ्यासोबत अशा काहीतरी नवीन असेल तर बसतात येऊन. आणि माझं ऑलमोस्ट हे काम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बरण्या मी भरून ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी फ्रीज अरेंज केलेलं आहे सुटसुटीत. तर मी इथे पाण्यामध्ये 1 चमचा व्हिनेगर टाकून घेते आहे आणि त्याच्यामध्ये मी स्वच्छ भाज्या धुवून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी टाकली आहे हिरवी मिरची टाकून मी 2 मिनटं तशीच ठेवली होती पाण्यामध्ये. आणि त्याच्यामधले पानं वगैरे मी काढून घेतली. आणि त्याच पाण्यामध्ये आता आपण टोमॅटो पण धुवून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा 1-2 मिनटं आपण त्यामध्ये तसेच ठेवायचे. आणि मग नंतर आपण ते काढून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये मी भेंडीसुद्धा टाकून घेतली आहे त्याच पाण्यामध्ये. तर भेंडीला माती वगैरे भरपूर असते. तर भेंडीसुद्धा 2 मिनटं तुम्ही भिजत ठेवा. जास्त वेळ भेंडी भिजत ठेवू नका कारण भेंडी पाणी खूप शोषून घेते आणि भेंडी खूप चिकट होते. पाहू शकता तुम्ही पाणी किती खराब निघालं आहे ते. मी आता परत चांगल्या पाण्याने ह्या सगळ्या भाज्या धुवून घेणार आहे. आणि अशा नॅपकिनवरती तुम्ही सुकण्यासाठी ठेवू शकता. आणि जेव्हा कधी आपल्याला हव्या असतील तेव्हा आपण ह्या भाज्या अशाच यूज करू शकतो किंवा तुम्ही धुवून घेऊ शकता. जेव्हा आपल्याला घाईचं काम असतं त्यासाठी ही ट्रिक खूप यूजफुल ठरते. त्यामुळे तुम्ही भाज्या आणल्या अशा पद्धतीने धुवून घ्या. त्यानंतर मी मिरचीचे देठ काढून ठेवते. याच्यामुळे काय होतं, मिरची जास्त दिवस टिकून राहण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने मी मिरची डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. तर गाईज, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि परत एकदा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय.